कॉलनीत दगडफेक करणाऱ्या धर्मांधांवर धिक्कार असो मंदिरावरील दगडफेकीचे प्रकरण दाबणाऱ्या प्रशासनाचा हिंदू राष्ट्र सर काय सांगाल आज वेगवेगळ्या पद्धतीचं अनोखं आंदोलन या ठिकाणी काय मागतं? हे आंदोलन करण्यामागचा समस्त हिंदुत्ववादी संघटनांचा एकच उद्देश आहे की मागच्या आठवड्यामध्ये जळगावमधल्या सम्राट कॉलनी परिसरात सलग 2 दिवस धर्मांधांकडून म्हणजे मासूमवाडी परिसर असेल किंवा मिल्लतनगर परिसर असेल येथील धर्मांधांकडून जाणीवपूर्वक रात्रीच्या वेळी दगडफेक करून दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला गेला आहे त्याच्यामधल्या एका घटनेमध्ये SP-नी सहकार्य करून काही जणांवर गुन्हे दाखल केले तरी पण CCTVमध्ये जवळपास 60 ते 70 जणांचा घोळका सम्राट कॉलनीच्या दिशेने चालत असताना दिसताना केवळ काही 18 ते 20 जणांवर गुन्हे दाखल केलेत। यातूनच मग पुन्हा दुसऱ्या दिवशी 19 तारखेला वडेश्वर महादेव मंदिरांवर पुन्हा मिल्लतनगर परिसरातून दगडफेक झाली। 20-25 जणांनी ही दगडफेक केल्याचं निष्पन्नसुद्धा झालं। तसा गोपनीय विभागांचा अहवाल पण झालेला असू शकतो कारण तिथे रात्रीच्या वेळेला बंदोबस्त झाला होता। असं असताना सुद्धा आजपर्यंत म्हणजे आज 23 तारीख आहे कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा केस वडेश्वर महादेव मंदिरात दगडफेक झाल्याच्या संदर्भात केलेली नाही। हे प्रकरण दाबू पाडण्याचा प्रयत्न MIDC पोलीस प्रशासन करत आहे का असा सवाल इथले सगळे हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादी संघटना विचारत आहेत। आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करतोय की या दोन्ही घटनांची कसून चौकशी व्हावी। या घटनांमागे काय नेमकं कारण आहे म्हणजे केवळ काही किरकोळ कारणातून या घटना घडल्या आहेत की सम्राट कॉलनी परिसरातील हिंदूंवर दहशत निर्माण करून त्यांना तेथील जागा खाली करू पाहण्याचा आणि ती जागा लाटण्याचा धर्मांधांचा भविष्यातला मानस आहे का अशी पण शक्यता वर्तवण्यात येत आहे। त्यामुळे याची चौकशी व्हावी, याच्या मागच्या सूत्रधारापर्यंत पोहोचावं आणि वडेश्वर महादेव मंदिरावर 19 मेला जी दगडफेक झाली त्याच्यावर गुन्हा नोंदवून तेथेही अटक व्हावी जेणेकरून अशा पद्धतीने जळगाव जे शांत शहर आहे त्याची कायदा सुव्यवस्था अबाधित राहील आणि अशा पद्धतीने लोकांना एक अभय मिळेल ही महत्त्वाची मागणी करता आज आंदोलन आहे। त्याचबरोबर जळगावमध्ये गेली 10 वर्ष हिंदूंच्या सभा शांततेत पार पडत आहेत, परवानगी घेऊन सर्व नियमांचं पालन करून या सभा होतात। यावर्षी मात्र जाणीवपूर्वक जळगाव शहर असेल धरणगाव असेल इथे झालेल्या सभांनंतर कोणत्याही प्रकारची कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नसताना केवळ प्रसिद्धी मिळावी आणि एक त्रास द्यावा यामुळे प्रशासनावर निवेदनांच्या मागे निवेदनं देऊन या सभांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते, दबाव निर्माण केला जातोय। मुळात अशा पद्धतीने हिंदूंचा आवाज दाबण्याचे षडयंत्र आहे याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि अशा पद्धतीने सारखी निवेदनं देऊन जी प्रशासनाला त्रास देत आहेत अशा निवेदनकर्त्यांचीच चौकशी पहिले व्हावी की काय यांचा उद्देश आहे याच्या मागे अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करतो। या दोन्ही मागण्यांचं निवेदन आम्ही आज कलेक्टर ऑफिसला पोलीस अधीक्षकांना आणि गृहमंत्र्यांना सुपूर्द करणार आहोत आणि याच्याकरता आजची ही आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे। या आंदोलनाला सर्व हिंदुत्ववादी संघटनांचा पाठिंबा आहे आणि या सर्व हिंदुत्ववादी संघटना सम्राट कॉलनीमधले नागरिक इथे उपस्थित आहेत। आपलं नाव? माझं नाव प्रशांत हेमंत जुवेकर, मी हिंदू